ही काही फार जुनी गोष्ट नाही, म्हणजे थोड्याफार दिवसांआधीच घडलेली. तर त्याचं झालं असं की एके दिवशी माझा एक मित्र, जो की एका नामांकित कंपनीत क्वालिटी इंजिनियर म्हणून कार्यरत होता, त्याचं सगळं काही मस्त सुरळीत चालू होतं. कधी नवत भेटला आणि आमच्या भूताखेतांवर जर गोष्टी चालू असल्या तर तो ती गोष्ट डावलून लावायचा. त्यामुळे त्याचा कोणत्याही भूताखेतांवर कधीच विश्वास बसत नव्हता. भूत आणि आत्म्याला तो केवळ मनाचा भ्रम मानत असे. तर एक दिवस झालं असं, त्याच्या कंपनीत काही कामाने ताण वाढला होता. त्यामुळे त्याला निघायला उशीर झाला आणि मग तो तसाच कार्यालयातून बाहेर पडला. त्यात तो त्याच्या बाईकने घरी जात होता. पुढे त्याने काही अंतर पार केल्यानंतर त्याची बाईक अचानक बंद पडली. रस्ता अगदीच सुमसाम होता. त्याने बाईक पायी चालत घरी न्यायचं ठरवलं आणि तो पायी गाडीला धक्का मारत पुढे चालू लागला. पुढे काही अंतर गेल्यावर त्याला बस स्टॉप दिसला. त्यात तो आता चांगलाच दमला असल्यामुळे काही वेळ तो तिथेच थांबला. तेवढ्यात एक साधू त्याच्याजवळ येऊन बसला. त्याला कोणाशीही बोलायची फार हौस होती. तो कोणाशीही लगेच बोलू लागायचा, म्हणून तो या साधूशी बिनधास्तपणे बोलू लागला. बोलता बोलता तो या साधूला म्हणाला, बाबा, माझा भूताखेतांवर अजिबात विश्वास नाही. हे सर्व काही खोटं असतं, आपल्या मनाचा भ्रम आहे. यावर साधू महाराज म्हणाले, तुम्ही भूतांवर विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, परंतु असं नका म्हणू की भूतप्रेत नसतात. हे सगळं अस्तित्वात आहे. यावर मुलगा थोडा हसला आणि म्हणाला, जर भूत असतात तर आपण का पाहू शकत नाही? आता तुम्ही मला या ठिकाणी भूत दाखवू शकाल का? साधूंना वाटले की आता नक्कीच याला भूत दाखवावे लागेल. ठीक आहे, चल स्मशानभूमीकडे. ते दोघेही स्मशानाकडे चालू लागले. वाटेत त्या मुलाला थोडी भीती वाटू लागली, तरीही त्याने त्याची भीती कमी करून तो पुढे जात राहिला. काही वेळाने ते दोघे स्मशानभूमीत पोहोचले. स्मशानभूमीत एक प्रेत अजूनही जळत होतं. त्यामुळे साधूने त्याला अशा ठिकाणी बसवलं जेथे काही वेळापूर्वी एक दुसरा मृतदेह जाळला होता. पुढे साधूने तिथे लोखंडी खिळे जमिनीत गाडले. त्यात पांढरा धागा बांधला. या धाग्याचा शेवटचा धागा माझ्या मित्राला धरायला सांगितला. आता तो माझा मित्र मर्यादेपलीकडे घाबरू लागला होता. त्याचा श्वास वेगवान होत होता. यासोबतच त्याचे हातपायही थरथरत होते. तरीही त्याने तो धागा पकडला. पुढे साधूने 4 ठिकाणी काही बत्ताशे ठेवले. सर्व बत्तासे त्या धाग्याजवळ एका ओळीत ठेवले होते. त्यानंतर त्या साधूंनी माझ्या मित्राला सावध केले व आता कोणीतरी आत्मा हे खायला येईल असे सांगितले. जोपर्यंत ती आत्मा हे खाऊन निघून जात नाही तोपर्यंत हातातला हा धागा सोडू नकोस. असे नाही केले तर तुला नुकसान होऊ शकतं, असे पुन्हा सांगून त्यांनी मंत्रपठण सुरू केले. पुढे काही वेळ मंत्रांचे पठण केल्यावर साधूने माझ्या मित्राला डोळे बंद करण्यास सांगितले आणि मग काही वेळाने डोळे उघडायला सांगितले. आणि मग काय, त्या मुलाने जसे डोळे उघडले तसे त्याने जे पाहिले त्यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता. तिथे खरंच 4 आत्मा होत्या ज्या ते बत्तासे खात होत्या. तितक्यात त्याची नजर बाजूला गेली आणि पाहतो तर काय, त्याच्या शेजारी राहणाऱ्या व्यक्तीचा आत्माही तिथे असल्याचं त्याला दिसलं, जो की काही दिवसांपूर्वीच मरण पावला होता. मग काय, हे पाहून त्याच्या हातातील तो धागा सुटला. त्यात आता तो साधूही तिथे दिसत नव्हता. त्यामुळे तो बिचारा पटकन स्मशानभूमीतून घराकडे धावू लागला. त्यात तो त्याच्या घराकडे पळत जात असताना मागून कोणीतरी त्याच्या नावाने सारखे हाका मारत होते. त्याला मागून अनेक प्रकारचे आवाज ऐकू येत होते, पण माझ्या मित्राने मात्र मागे वळून पाहिलेच नाही. आणि एकदाचा तो घरी पोहोचला. मग काय, घरी गेल्यानंतर त्याने हा सर्व प्रकार त्याच्या आईवडिलांना सांगितला. आणि मग शांत होत त्यानंतर तो त्याच्या खोलीत जाऊन झोपला. मात्र दुसऱ्या दिवशी त्याचे डोळे त्या स्मशानभूमीत आणि जिथे त्याने आत्मा पाहिला होता त्याच ठिकाणी उघडले. त्यानंतर तो मानसिकदृष्ट्या बरेच दिवस आजारी राहिला. थोर मोठ्यांचं सांगणं आहे की जरी आपला विश्वास नसेल तरी ती गोष्ट नाकारता येत नाही.
त्यानेही हीच चूक केली आणि शेवटी ती चूक त्याच्या अंगाशी आली. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.